नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, आपले कृषी रत्न या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे। शेतकरी बांधवांनो, आज आपण एका अशा किडीबद्दल बघणार आहोत जी प्रामुख्याने ऊस, सोयाबीन, भुईमूग, मका, कांदा, हळद आणि आलं या पिकांमध्ये दिसून येते। या किडीचं नाव आहे हुमणी। या व्हिडिओमध्ये आपण हुमणी किडीची ओळख आणि या किडीच्या नियंत्रणाबाबत माहिती बघणार आहोत। तर शेतकरी बांधवांनो, ही कीड आपल्या शेतातील शेणाच्या ढिगाऱ्यामध्येही कधी दिसून येते। हुमणी किडीच्या दोन अवस्था असतात ज्यामध्ये पिकाचं जास्त प्रमाणात नुकसान केलं जातं। त्या दोन अवस्था म्हणजे भुंगा अवस्था आणि अळी अवस्था। ही कीड जेव्हा अळी अवस्थेत असते तेव्हा ती ऊसाची किंवा कोणत्याही इतर पिकांची तंतुमय मुळे खाते। ही तंतुमय मुळे खाल्ल्यामुळं पूर्ण पीक कोलमडून जातं। या किडीमुळे 40 ते 50% नुकसान होतं। कधी हा पूर्ण प्लॉट बसलेला दिसून येतो। शेतकरी बांधवांनो, एका हुमणीच्या भुंग्यापासून 60 अळ्या तयार होतात। जर आपण ह्या एका भुंग्याचं योग्य प्रकारे नियोजन केलं तर भविष्यातील 60 अळ्यांचं नियंत्रण केल्यासारखं आहे। शेतकरी बांधवांनो, या किडीच्या नियंत्रणासाठी हे लक्षात असू द्या की खोल नांगरट करून घेणं महत्त्वाचं आहे, जेणेकरून ह्या अळीचे कोष पूर्णपणे बाहेर पडतात आणि त्यामुळे काही पक्षी जसे कावळा आणि बगळा हे कोष वेचून खातात। दुसरी गोष्ट म्हणजे निंबोळी पेंड। ही पेंड 4 टन एकरी किमान 3 वर्षातून एकदा तरी वापरावी। ह्या निंबोळी पेंडीमुळे हे कोष जमिनीतच मरतात। तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे एकदम साधा, सोपा आणि स्वस्त, तो म्हणजे प्रकाश सापळा। यासाठी आपल्याला 3 बांबू, 100 वोल्टचा पिवळा बल्ब आणि साधा प्लास्टिकचा कागद लागतो। शेतकरी बांधवांनो, या प्रकाश सापळ्यामुळं 1 हेक्टरचं नियंत्रण होऊ शकतं। एका प्रकारे प्रकाश सापळा हा खूप प्रभावी साधन आहे। हुमणी किडीच्या नियंत्रणासाठी रासायनिक उपाययोजना म्हणजे रिजेंट एकरी 10 किलो किंवा फर्टेरा 8 किलो या रासायनिक औषधांचा योग्य प्रमाणात वापर करावा। क्लोरोपायरिफॉस 50% अधिक सायपरमिथ्रिन 5% एकरी 2 लिटर याप्रमाणे ड्रीप अथवा ड्रेंचिंग करावे। इमिडाक्लोप्रिड 40% अधिक फिप्रोनिल 40% 150 ग्राम प्रति एकर वापरावे। शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे हुमणी किडीच्या नियंत्रणासाठी उपाययोजना केल्यास पिकाचं नुकसान टाळता येतं आणि उत्पन्नात वाढ होते। शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा आणि अधिक कृषीविषयक माहितीसाठी कृषी रत्न या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा।